हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी फिश करीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आज आपण टेस्टी असं छोट्या माशांचं कालवण बनवणार आहोत। मासे मी इथं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। येथे मी अर्धा इंच आलं, 10-15 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, अर्धा वाटी खोबरं आणि 1 चमचा तीळ हे सर्व घेतलेलं आहे। आता हा सर्व घेतलेला मसाला मी मिक्सर जारमध्ये कच्चाच वाटून घेणार आहे। मसाला तुम्ही इथे भाजून पण घेऊ शकता। मसाला वाटताना यामध्ये मी थोडं पाणी घालून याची फाईन पेस्ट तयार करून घेणार आहे। येथे मी घेतलेल्या सर्व मसाल्याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया। येथे मी 3 पळी तेल गरम करून घेतलं आहे। त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, येथे मी चिकन मसाला घेतला आहे तो 1 चमचा घालून घेत आहे। चिकन मसाला ऐवजी येथे तुम्ही फिश मसाला पण वापरू शकता। 1 मिनिटभर हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत। तयार करून घेतलेले वाटण घालून घेऊ। आणि 1 चमचा धने पावडर। सर्व मसाला हा इथे मी मीडियम गॅस फ्लेमवर 5 मिनिट छान परतून घेणार आहे। आता यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेऊया। 5 मिनिटं मसाला छान परतून घेतलेला आहे। बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं आहे। आता मिक्सर जारमध्येच मी येथे पाणी घेतलेलं आहे। 1.5 ग्लास पाणी मी घालून घेत आहे। भाजीला मी येथे 5 मिनिटं उकळी येऊ देणार आहे। उकळी आल्यानंतर यामध्ये मी मासे घालून घेणार आहे। बघू शकता भाजीला उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण मासे घालून घेऊया। येथे मी सर्व मासे घालून घेतले आहेत आणि गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे। आता कमी गॅस फ्लेमवर आपल्याला मासे छान शिजून घ्यायचे आहेत। मसाले परतून घेतानाच आपण त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे आता मीठ घालण्याची गरज नाही। मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही। सात 8 मिनिट झालेले आहेत। बघू शकता येथे मी मंद आचेवर मासे छान शिजून घेतले आहेत। आता आपलं माशाचं कालवण तयार आहे, छान झालेलं आहे। आता गॅस बंद करून घेऊया। यामध्ये मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे। अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस घालून घेऊया। लिंबाऐवजी तुम्ही येथे कोकम पण वापरू शकता। बघू शकता माशाचं कालवण तयार आहे, खूप छान झालेलं आहे। कालवण थंड झालेलं आहे। बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि तरी पण आलेली आहे। टेस्टी असं माशाचं कालवण तयार आहे। आता आपण सर्व करून घेऊया।
बघू शकता चवीला अप्रतिम असं माशाचं कालवण आपलं तयार आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत।